बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. इंधन दरवाढीचा परिणाम आता थेट जीवनावश्यक वस्तूंवर व्हायला लागलाय. पाहूयात. भाजीचे दर टमाटो 60-70 रुपये झाले. फरसबी 240 280 दर वाढल्यामुळे इतर पण आता याचे दर वाढणार. लस्सी, कोल्ड्रिंक भरपूर दर वाढले, परवडत नाही आहे. भाजीपाला आहे, त्यानंतर मग फळं आहेत, हे देखील महाग झालेले आहेत. एकंदरीत भाजीपाला जो आहे तो देखील वाढलेला आहे. टोमॅटो असतील, नंतर पालेभाज्या असतील, हे सर्व महाग झालेलं आहे. त्यानंतर दूध 2 रुपयांनी महाग झाल्यानंतर आपण बघतोय की ताक असेल, दही असेल, लस्सी असेल, हे देखील महाग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे दर हे अचानक वाढलेले आहेत आणि त्यानंतर महागाईचा फटका आता सर्वसामान्यांना बसत आहे. एकंदरीत आजपासून दूध 2 रुपयाने महाग झालेलं आपल्याला दिसतं आहे. पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे दुधाचे दर 2 रुपयाने वाढले आहेत. पहिलं अमूल वाढलं 2 रुपये, नंतर आता आजपासून गोकुळचे दर वाढले आहेत. दर वाढल्याच्या तरी भरपूर दर वाढले, परवडत नाही आहे. पैसे पण कमी पडत आहेत. जरा दर कमी व्हावेत, सगळे हीच आमची आहे. आजपासून जे वाढलेले दर आहेत डिझेल, पेट्रोल आणि मिळत नसल्यामुळे मग आता हे पण महागाई भरपूर झाली आहे. त्याच्यात करून दूध दर वाढल्यामुळे इतर पण आता याचे दर वाढणार. लस्सी, कोल्ड्रिंक यांचे पण दर वाढवावे लागणार. त्यामुळे गिराईक पण थोडं कमी होईल. याच्यावर धंद्यावर पण परिणाम होणार. डिझेल आणि याच्यामुळे वाढल्यामुळे ते दर वाढलेले आहेत. त्याच्यामुळे आर्थिक हे नुकसान मोठं होणारच आहे. पालेभाज्या असे 30 रुपये 20 रुपये इकडे आहे. आणि मिरची 100-120. कांदा बटाटा काय आहे तेवढंच आहे. पहिले किती दर होते आणि आता किती दर आहेत? पहिलं म्हणजे कोथिंबीर 30 रुपयेपर्यंत होती, आता 50 रुपयेपर्यंत झाले आहे. टमॅटो 40 रुपये होता, आता 50-60 झाले. बिनीस 100-120 होता, आता 320 280 झाले. आणि कोबी 50-60. पहिलं 30-40 रुपये होता, आता प्रत्येक किलोमध्ये 10 रुपये 20 रुपये वाढले. पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे हे पेट्रोल डिझेलचं वाढलं ते पण झालं आणि भाजी पाऊस पडला ना त्याच्यात आर्थिक नुकसान झालं काय शेतकऱ्यांचे. त्यामुळे आता जो याआधी देखील गॅस महाग झाला होता 900 रुपयांनी कमर्शियल. त्यामुळे सर्वसामान्यांना जी जेवणाची थाळी आहे ती वाढली होती. आणि त्यानंतर मग जे वडापाव, सर्वसामान्यांचा वडापाव होता तो देखील 20 रुपयांनी म्हणजे 20 रुपयांनी म्हणजे 15 रुपयाचा